छोट्या पिल्लांना कोण असं ठेवतं? हे तुला कळत नाही का रे? तू का इकडे बसलाय? अरे निघ. निघत नाही, काय नाही. हळू कुत्रे. काढतोय थांब. जा तिकडे, तुला खायचंय. थांब तिकडे, देतो तुला आणून. खातोय सगळं. फोडणारी लोक पण अशी आहेत ना. इकडे बसून खा तू. कुठे गेलास? कुठे गेलास? इकडे इकडे. इथे बसू. सॉरी सॉरी सॉरी. इथे बसून खा. तिथे जाऊ नको रोडवर. रोड वाईट आहे, ठीक आहे. कोण येडी लोक मध्ये एकदम बरोबर इकडं. वेडी लोक फोडतात कुठे पण फोडतात नारळ. आणि अशा मग छोट्या जीवांची हेळसांड होते. आता शांतपणे खातील ते. हे लोक पण आंधळी आहेत यार, लिटरली दिसते यार. कुठला पण आता कसं आहे, देर विल बी अरे तू पण तिकडेच खातोय. गुड. छोटं पिल्लू. Okay, there will the type of drivers who rode his vehicles in I don't know what mood. They didn't see on the road, just they want to ride their vehicle or rode their vehicle. See the pollution man. Yes, in this auto he just throws his कचरा towards the tree. पीपल का झाड़ था वो, पीपल का. हे पीपल झाडा, हे पिंपळा. नको रे नको श्वास देऊ या नालायकांना जे तुझ्या जवळ आणि तुझ्या आजूबाजूला कचरा फेकतात, वेडी लोक. ओके, सो that is why I sided the nariyal's tukda. Okay, the food, and you see in the video what I did by I explaining myself. Okay, some actions doesn't have any meaning. You just have to do your thing without any second thought. You have to do because it is your thing, so you are doing this thing. All right, all right.